नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉग मध्ये। तर मित्रांनो, 2 महिने झाले माझा व्लॉग आलेला नाही आणि आता मी चाललेलो आहे गुजरातला कॉलेज बघण्यासाठी। तर हा मी व्लॉग करतोय। तर व्लॉगला खूप मजा येणार आहे कारण आम्ही सांगलीला आलेलो आहोत। सांगलीमधून गुजरातला अहमदाबादला आता जाणार आहोत। ट्रॅव्हल आहे सांगलीमधून, तर खूप मजा येणार आहे। 2 महिने झाला व्लॉग केलेला नाही, आता हा व्लॉग येतोय। तर व्लॉग कंटिन्यू करा कारण आम्हाला 15 तास ट्रॅव्हल न जायचं आहे आणि पुढे सिद्धपूरला 2 तास बसने जायचं आहे। तर आमचा प्रवास परत रेल्वेने पण येणार आहे। तर आम्ही सध्याला सांगलीमध्ये आलेलो आहोत। सकाळी आलेलो आहोत, 3 वाजता बस होती, आता 3:30 वाजता बस निघणार आहे। तर ट्रॅव्हल निघण्यानंतर बघूया, सांगली नंतर मुंबई, ठाणे असा सुरत, अहमदाबाद आमचा रूट आहे। तर खूप मजा येणार आहे। तर माझ्यासोबत माझे मित्र पण आहेत, ते मागे बसलेले आहेत। मी आणि डबल सीट इथे मित्र मागे मित्रासोबत केलेला आहे। तर सध्याला आम्ही सांगलीमध्ये आहोत। तर व्लॉगमध्ये खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही। तर व्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा। फायनल आम्ही सांगलीमधून निघालेलो आहोत 3:45 वाजता। तर 3:45 टाइम झालेला आहे। तर बघूया आपण किती वाजता कुठे पोहोचतो। तसेच व्हिडिओ बनवत राहील। तर सांगलीतून आम्ही निघालेलो आहोत। तर पुढे बसायची परमिशन पण घेतलेली आहे। तर पुढे जाणार आहे। तर तिकट चालू आहे। तर बघूया पुढे बसून कसा व्ह्यू येतो ते। सो गाईज, मी आमच्या सीटवरून आलेलो आहोत दुसऱ्याच्या सीटवरती, कारण आमची सोय लोअरला आहे आणि आमच्यावरची सीट अप्परची मोकळी होती, म्हणून मी वरचा नजारा बघण्यासाठी अप्पर सीटवर आलेलो आहोत। तर तुम्ही बघू शकता नारळाची झाडे इकडे वगैरे आहेत। ऊन आहे, टाइम 4 वाजलेला आहे, तरी ऊनच आहे इकडे। आम्हाला पुणेवरून जायचं आहे। तर बघूया पुढे नजारा कसा असतो। बस तर अजून स्लो जात आहे। तर महाराष्ट्र शासनची महामंडळाची बस याच्यापेक्षा फास्ट जाते, तरी स्लो चालली आहे। तर बघूया, आम्हाला 12 वाजता अहमदाबादमध्ये पोहोचतात असे म्हटलेले आहात आणि पुढे बघू शकता तुम्ही जास्त पाऊसच आहे। तर मस्त नजारा आहे। तर बघूया, मित्र सगळे आहेत खाली आपल्या आपल्या सीटवरती आहेत आणि मी पण माझ्या सीटवरती होतो आणि माझ्या मित्राला तिच्या कडेला बसायचं होतं आणि बघायचं होतं बाहेरचं, म्हणून मी पुढे जाणार होतो आणि पुढचा दरवाजा लॉक करून ठेवलेला आहे। आम्हाला दरवाजा उघडता येत नाही, त्यामुळे मी वरच्या सीट मोकळी होती म्हणून वरच्या सीटवर आलेलो आहोत। तुम्ही बघू शकता इकडे नर्सरी आहे वाटतं आणि हे काय आहे। बस म्हणावं तसं स्पीड नाही, सावकाशच जाते काय। बघूया, 15 तास आम्हाला असंच झोपूनच राहायचं आहे। तर 2 वेळा जेवणाला थांबवतात म्हणे, तर संध्याकाळी 7 वाजता आणि सकाळी 8 वाजता जेवणासाठी थांबवतात म्हणून, आणि 12 वाजता अहमदाबादमध्ये पोहोचवतात। तर बघूया काय काय होतं ते। नाहीतर पुण्यासारखं आपल्याला वरचा टपरावडा पावसाचं वातावरण आहे। कोल्हापूरला पाऊस होत आहे आणि आम्ही सांगली निघालेलो आहोत। तर इकडे तर ऊन आहे, तिकडे पाऊस पडते। बघूया कसं काय काय होतं ते। सो गाईज, फायनली बस उरण इस्लामपूरमध्ये येऊन पोहोचलेले आहोत। मी अजून जागाच आहे, बसमधले सर्वजण झोपलेले आहेत, कारण मी दुसऱ्यांच्या सीटवरती आलेलो आहोत। आमची लोअरला सीट आहे, तर अप्परला कोणी पण येऊ शकतं, इस्लामपूरमध्ये वगैरे पुढे पेठमध्ये वगैरे येऊ शकतं। आणि ही बस
चाललेली आहे. तर बघूया 4:57 टाइम झालेला आहे. तर अजून इस्लामपूरमध्ये आहोत आणि इकडे जास्त गावात आणि सिटीमध्ये पण ऊसच आहे. सांगली शहर हळदीसाठी प्रसिद्ध आहे, पण इकडे जास्त ऊसच दिसतोय. तुम्ही बघू शकता गावात शहरात सुद्धा ऊसच आहे आणि माझ्या डोळ्यावर ऊन पडते. तर मी पण थोडासा झोपणार आहे, कारण थोडासा रस्ता आहे आणि पुढे कोणी आल्यावर परत मला व्हिडिओ बनवणार लागणार आहे. तर चला बाय. आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत उमरजमध्ये. संध्याकाळचे वाजलेले 6:19 वाजता आम्ही उमरजमध्ये चाललेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता अजून पण ऊनच आहे इकडे. आम्ही साताराच्या जवळ आलेलो आहोत. तिकडे मागे डोंगर पण आहे, तुम्ही बघू शकता. ते सिटीमध्ये आम्ही गावात आहोत. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:40 आणि आम्ही चाललेलो आहोत साताऱ्याच्या जवळ. तुम्ही बघू शकता ही साताऱ्याची पर्वतरांग किती मस्त दिसत आहे. संध्याकाळचं शिरवाळ आहे आणि सूर्य बुडलेला आहे आणि अंधारातला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही साताऱ्याची सह्याद्री पर्वताची रांग आहे. बसमध्ये आवाज नीट येत नाही, कारण बसचा आवाज खूप येतोय असं. गाईज आम्ही ओलांडलेलो आहोत सातारा शहर आणि चाललेलो आहोत पुण्याकडे. तर होऊ शकता संध्याकाळ झालेला आहे. टाइम झालेला आहे 7:22 टाइम झालेला आहे आणि निवांतच आहोत. मजा नाही काय नाही, कारण सिरियस मध्ये आहोत. निवांत चाललेलो आहोत. अजूनपर्यंत अप्पर सीट वर कोणी आलेले नाही. मी अजून पण इथेच आहे. खालची लोअर सीट मध्ये खालीच आहे. तर बघूया, हे बघू शकता ते टोल नाका आलेला आहे. आम्ही थांबलेलो आहोत जेवणासाठी. ते पुण्याच्या जवळ हॉटेलला थांबलेलो आहोत. फूड प्लाझाला आम्ही थांबलेलो आहोत आणि मी ऑर्डर केलेला आहे मिसळ पाव. तर बघूया मिसळ पाव टेस्ट करून बघूया हा फूड प्लाझाचा मिसळ पाव कसा आहे. तर भेटूया नाश्ता झाल्यानंतर. गाईज आम्ही फूड हॉटेलवरून निघालेलो आहोत आणि वेळेचे हॉटेल म्हणून निघालेलो आहोत पुण्याला. तर रात्रीचे 9 वाजलेले आहेत. 9 वाजता आम्ही निघालेलो आहोत. अजून पुण्याला पोहोचलेलो नव्हतो. तर पुण्याला पोहोचायला 1 तास लागेल. तर बघूया रात्री पुणे सिटी कसे दिसते आणि थोडा वेळ मी झोपणार आहे. मी सकाळ धरून झोपलेलो नाही. तर भेटूया पुण्यात गेल्यावर. आम्ही आलेलो आहोत पुणे शहरात सिटीमध्ये. तर बघू शकता तुम्ही रात्रीचे वाजलेले आहेत 10:40. तरी पण गाड्या रस्त्यावर जातच आहे. खूपच गर्दी आहे पुण्यामध्ये. रात्री 11 वाजत आले तरी पण गर्दीच आहे. तर ही आहे पुणे सिटी. अजून आम्ही पुणेमध्ये चाललेलो आहोत आणि ठाणेला आता पुणेवरून ठाणेवरून
अहमदाबादला, असा सुरतवरून अहमदाबादला जायचं आहे. तर बघूया रात्रीचा प्रवास. मला काही झोप येत नाही, मी काही झोपलेलो नाही. तर बघू शकता पुण्याची आयशा बिल्डिंग. आम्ही आलेलो आहोत फायनली गुजरात राज्यात आणि आम्ही हॉटेल निलगिरी जवळ थांबलेलो होतो फ्रेश होण्यासाठी. सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि आम्ही इथून निघतोय आता 5 वाजता अहमदाबादकडे. तर बघूया अहमदाबादमध्ये 12 वाजता पोचतोय आम्ही. तिथे गेल्यावर बघूया कसं काय काय होतं ते. ಎಲ್ಲ ಗಾಡಿ ತಯಾರಾಗುದೇನಲ್ಲಿ सो गाय सकाळचे वाजलेले आहेत 8:15 आणि आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो होतो. इथे कुरजन गाव आहे पुढे, त्या गावाच्या इकडे मागे थांबलेलो होतो हायवेला. तर आता आम्ही निघतोय 8:15 वाजता डायरेक्ट अहमदाबादला जाऊन थांबणार आहोत आणि तिथून जायचं आहे आमच्या कॉलेजला. तर मस्त असं बसूनच आहोत, झोपूनच. ऊन येते इकडे, खिडकी वगैरे काय उघडत नाही, पॅक काज आहे स्लीपर कोच असल्यामुळे. तर भेटूया अहमदाबादमध्ये गेल्यावर. फायनली आम्ही अहमदाबाद सिटीमध्ये एंटर केलेला आहोत आणि आम्ही उतरणार आहे सीटीएम या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आम्ही 15 ते 20 मिनिटांमध्ये पोहोचणार आहोत. पुढील व्ह्यू साठी तुम्ही पाहत राहा आमच्या मित्राचे चॅनल. तो प्लीज सबस्क्राईब अँड लाईक दिस चॅनल. फ्रेंड्स, आमची गाडी आलेली आहे आणि अहमदाबादमध्ये आम्ही चाललेलो आहोत कॉलेजला. डायरेक्ट कॉलेजला पुढं गाडी सोडणार आहे आणि आम्हाला गाडी सरनेच तिथून पाठवून दिलेलं आहे आमच्या गावच्या सरने. तर डायरेक्ट आम्ही शाळेलाच जाणार आहोत. तिथे गेल्यावर भेटूया. हा व्लॉग मी ते कंप्लीट करूया. व्लॉग मोठा झाला आहे आणि पार्ट 2 पण पार्ट 3 असं मी व्लॉग बनवणार आहे जोपर्यंत आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रासोबत शेअर करा. लवकरच 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. भेटूया पार्ट 2 मध्ये. तोपर्यंत बाय.